तुमची बायको नाव घेणार आहे, तुम्ही ऐकलं तर पाहिजे की नाही. या तिकडे जरा ठीक आहे. दिनेश रावांच्या जीवावर करते मी मजा. अरे वा वा वा, बरोबर आहे की नाही. प्रकाश रावांचं नाव घ्यायला 85 पासून सुरुवात. वा वा, बरोबर मॅचिंग झालेलं आहे. टाळ्या वाजवा. नटा नटा मास, नवीन मास घाला, नवीन साडी नेसा आणि नटा. लग्नाचं घर आहे तर नटलं पाहिजे की नाही. तर आता तुम्हाला टायटल माहितीच आहे. टायटल तर वाचलं तुम्ही आणि आम्ही कुठे जातो ते पण तुम्हाला माहिती आहे. कुठे चाललो आपण? ताईकडे चाललो आहे. ये माँ का गिफ्ट है, ये माँ के घर से जा रहा है. तो क्या क्या है, काय काय आहे आईने दिलेलं ताईसाठी गिफ्ट ते पण पाहूया. पण मला जरा तुम्हाला एक इन्फॉर्मेशन द्यायची. आय गेस ही इन्फॉर्मेशन ना सर्वांना युजफुल होईल. आता तुम्ही बघितलं असेल ना की मी कॅब्स किती बुक केले ह्या महिन्यात, तर खूप झाले. माझ्या हिशोबाने मीच 24 ते 26 कॅब्स बुक केलेत ह्या महिन्यात मी. तर मी जे कॅल्क्युलेट केलं आहे ना की तुम्हाला जर ओळखायचे असेल की तुम्ही स्वस्तात जाताल की महागमध्ये जात आहे, तर तुम्ही सर्वात आधी गुगल मॅपवर जिकडे जायचं ना तिकडे लोकेशन, म्हणजे तिकडे जायचं लोकेशन टाका, किती किलोमीटर्स आहेत ते बघा, आणि तुम्हाला ओला किंवा उबेरमध्ये किंवा कुठेही किती रुपये दाखवतात ते सांगा. तुम्ही जर मी ना सर्वात स्वस्त म्हणजे 11 ते 12 रुपये किलोमीटरनी गेलेलो आहे, आणि महाग म्हणजे 18 ते 19 किलोमीटर. जर तुम्हाला पहिलीच महाग आली तर पप्पू बुक नाही करत. महाग आलं ना, मी काय करतो, टोटल जे प्राइस सांगतात डिवाइड बाय किलोमीटर लावतो. हा, मग माहिती पडतं की किती रुपीज पडतंय. जर तुम्ही माझ्या हिशोबाने जर मी 12-13 रुपये किलोमीटरनी जातोय ना, तर ती राईड स्वस्त असते. आणि जर ती 18-19नी असेल तर ती राईड महाग आहे. हे मी कॅल्क्युलेशन केलं आहे. तुम्ही पण करा, म्हणजे तुम्ही सेव्हिंग करू शकता थोडी. आता फॉर एन एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो. इकडून ताईचं घर 22 किलोमीटर्स आहे. तर 22 इंटू मी जर 12 करतोय तर मला ती राईड ना 280 रुपयामध्ये गेली पाहिजे. आता बघा, पी कार आहे आणि आम्हाला काही इलाज नाही तरी आम्हाला बुक करावी लागली. ती मला राईड 400 रुपयांनी पडली. जी 280ला पडली पाहिजे ती मला 400ला पडली. म्हणजे मी 18 रुपये किलोमीटरनी चाललोय. म्हणजे ही राईड महाग आहे. ऍक्च्युली गेली पाहिजे 280 रुपयात, म्हणजे 12 रुपये किलोमीटर. म्हणजे हे फॉर्म्युला तुम्ही पण वापरा. 12 रुपये पर किलोमीटर इज व्हेरी चीप. म्हणजे तुम्ही बरोबर जाताय. 18 रुपये म्हणजे तुम्ही महाग जाताय. पण डिपेंड असतं की पीक आवर्स म्हणजे इव्हनिंग टाइम असतं ना, त्यावेळी तुम्हाला महागच मिळणार. स्वस्त जायचं असेल तर तुम्हाला 11च्या नंतर, म्हणजे मॉर्निंग 11 असते ना, सकाळी 11 ते संध्याकाळी 4च्या मध्ये जायचं तुम्हाला, तर तुम्ही स्वस्तात जाल. रेट माहिती पडला ना, 12 स्वस्त, 18 महाग. आणि ते आमचे भाई नाही येत आहेत. भाई येत आहे का? नाही. आणि इकडे काय पसरवलंय? सर्व समुद्र केलाय तांदळाचा. तांदूळ ते धुले सुकायला, वड्यासाठी पीठ पाहिजे, मोदकासाठी पीठ पाहिजे लग्नाच्या वेळी ना. मग तांदूळ धुवून सुकवायला लागतात. 2 दिवस सुकवायला लागतात. आईने काय काय नेलं बघूया. आईचं सोडा, मी माझं एक काम, हे ताईने नेलेला गिफ्ट, दिलेला गिफ्ट आहे ना बेल्ट, तो परत मी त्यांच्याकडे घेऊन चाललो. का सांग? त्याला होल पाडायचे आहेत ना. हा, आणि ते होल पाडायची मशीन आहे ना, होल करायची मशीन, त्याची जिजूकडे आहे. हा, मग त्यांना त्याच्यात होलच नाही बघा आमच्या ह्याच्यात. मापाचे होल नाही केलेले. हा, ते हे करायला. आणि हे काय नेलंय? शिरा. एवढा उशिरा शिरा बनवून नेलेला आहे. आणि आपण माहिती आहे ना, डीमार्ट वरून आणलेलं ते त्यांचं रसगुल्ले, हे जरा खाऊन येते ना, खाऊ. आणि हे काय नेले? अरे वा, माँ के हात के लाडू. आणि इकडे पाण्याची बॉटल. नेहमी तुम्ही पाण्याची बॉटल कॅरी करा स्वतःची, बाहेर नका जास्त हे करू. चला, रेडी. आणि इथे हे काय मागवलंय सांग? मी हे तर आपण Amazon वरून मागवलेलं आहे. हे काय मागवलेलं आहे सांग? तुला माहिती? नंतर दाखवूया. पण हे काय मागवलेलं सांग त्यांना? मच्छर मारायचं. हा, म्हणजे हे लाईट आहे, त्याच्यात मच्छर आतमध्ये जाऊन करंटनी मरते. ऍक्च्युली मच्छर खूप झाले ना यावेळी. अरे पण गाडी आली पाहिजे ना, मी काय करू? गाडी आली पाहिजे. आणि एकांची कोणाकोणाची नजर ह्याच्यावरती पण गेलेली आहे. तर हे काय आहे, किती आहे ना, आणि काय आहे ते तुम्हाला सर्व मी दाखवणार आहे. ठीक आहे. आता गाडी किती आलेली आहे? आली, 6 मिनिटं लागले गाडीला. चला, आली की जाऊया. काय कम्फर्टेबल आहे पाठी? एकदम मस्त बसले. हो सांगतो. कोणता फ्लोर आहे? 5th फ्लोर. आणि आपला ताई आहे लास्ट फ्लोरला. लास्ट फ्लोर म्हणजे 21 है ना. 21वा फ्लोर आलेला आहे. चलो, ये या साईडला.
हॅलो हाय. घर तर मस्त एकदम टापटीप सजवलेलं आहे. ताईंनी मस्त रांगोळी काढली ना. चलो तीर्थ आम्ही घेतोय. हे ॲडव्हान्स तीर्थ वाटते, जास्त सुगंध येते. हे आमचे काका, एकदम हँडसम काका. कसे आहेत तुम्ही? ठीक आहे. तर लाईट लाव ना. तुम्ही तर बॉडी बिल्डर झाला आता. कसं काय? कोरोनामध्ये जिम लावलेली का? असतात. वा वा वा, घर बघ एकदम मेंटेन ठेवलं, एकदम प्रॉपर. ही आपली ताई सर्वांची लाडकी. हां या या या. हे आमचे आलेले आहेत. मम्मी हां पाणी घेऊन. थँक्यू. हे बघा, हे काय केलेलं ताई? हे ताट ठेवणार का याच्यामधून? जेवायला तुला. वरती बसलोय आपण. हां. पण वाटत नाही आपण एवढ्या वरती बसलोय ना आतमध्ये. खालून बघितलं तर हा डाऊट फक्त तुलाच पडू शकतो बाबा. मम्मीचा डाऊट होता की आता 21st फ्लोअरला आहे ना आपण हे, तर मम्मी बोलते एवढ्या वरती बसलोय वाटत नाही. हा बिल्डिंग्समध्ये नाही वाटत असं. आणि आपण आता कसं परत ओला कशी आपण स्मार्टली गेली. मी ती 400 वाली रिजेक्ट केली, दुसरी बुक केली तर बरोबर मिळाली आम्हाला. 18 किलोमीटर न मिळता 12 किलोमीटर मिळाली मला. म्हणजे आम्हाला एकदम स्वस्तात मिळाली गाडी. आता आम्ही माझं गिफ्ट तुमच्याकडे परत आणलेलं आहे. हे काय आणलेलं आहे आपण मम्मी? नाही ताईला आतमध्ये बोलवू. तुला कोणाला मारायचं आहे? मारायचं नाही कोणाला, पण मला माझ्या मम्मीने कधीच पट्ट्याने कधीच नाही मारलं आहे ना. कट्ट्याने पण आणि हाताने पण. मग झाडूनी मारला का? पण झाडूने मारला पण गादीवर. हां म्हणजे गादीवर मारायची, असं मारायचं. ताई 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 हे घे ना. हे नाही खाली करून ठेव. पिशवी. लड्डू लड्डू खाली करून ठेव. रसगुल्ला. तुमचं गुलाबजामुनचा पोपट झालं तुमचं. काय मी गुलाबजामुन आणायच्या बदले रसगुल्लाचा डब्बा आणला मी. चालेल. ठीक आहे, घालून तर बघ पहिला. हे बघ ताई, बघा आता. हे बघा, हा अंदाज आहे बरोबर. हे इथे देशील? हा घेतो मी, मी घेतो. असं घे. हे फ्री सर्व्हिस. अरे वा, हे मयेकर रेस्टॉरंटमधून आलेले आहे. हे तुझं, हे मम्मीचा. हा दोन्ही थाली तुम्हाला दिसणार आहे, व्हेज थाली आणि नॉन व्हेज थाली. अरे वा, गुलाबजामुन आहे तिकडे. कोशिंबीर, छोले, कोबीची भाजी, चिकन आहे, ही कोबीची भाजी, कोशिंबीर, सॅलड, 2 गुलाबजामुन, आपली चपाती, डाळ आणि भात. पाणी फ्री. मी कधी पण जेवणात डेझर्ट लास्टला नाही खात. आपल्या हेल्थसाठी चांगलं नसतं ते. मी गोड पहिला खातो कधी पण. जेवणाच्या लास्टला खाणं आपल्या डायजेशनला खूप प्रॉब्लेम येतो, तर मी पहिला गुलाबजामुन खाणार. इथे आता आमचं जेवण झालेलं आहे. मम्मीने व्हेज थाली संपवलेली आहे, मी नॉनव्हेज थाली डबल संपवलेली आहे. इकडे बघा, जेवलात का तुम्ही? काय आता जेवायचं आहे. जेवायचं आहे. आणि इकडे ताई काय करते? आपली थाली रेडी करते ना. आरतीची थाली ना. तुला आवडते चिटकले का? हो. गुलाबजामुन गोड. मला असं वाटतं ना ताटात गोड का ठेवत असेल माहिती का, लक्ष तिकडे असायला पाहिजे ना म्हणून. फेवरेट कोणाचे ते? त्यांचे खातो कोण आहे मी. मी केस विचारून एक मिनिट. बरोबर. ठीक आहे राहू दे. मी सांगितलं ना, गिफ्ट हातात मिळाल्या उत्सुकता पाहिजे ती खोलायची किंवा काय आतमध्ये बघायची. म्हणजे मजा आहे आता. म्हणजे कुठे बाहेर फिरायला जाणं नाही, घालूया आपण आता. आणि ह्याचं काय माहितीये? अच्छा, ते त्यांनी म्हणाले आता समजलं. उलटा सुलटा है ना. उलटा सुलटा. हा, म्हणजे असाही घालू शकतो, असं तसंही पण घालू शकतो. असंही घालू शकतो. आता घरी जाऊन तुम्हाला दाखवतो बघा. आता बाहेरून रेड आहे आणि आतून ग्रे आहे. ग्रे आहे ना. हे बघ, हा म्हणजे आतमध्ये पण त्याला किस्सा आहे बघ. हा. एक कपडा घेऊन जायचं, 2 वेळा घालायचं. असं पाहिजे गिफ्ट, युजफुल आहे ते. आमचं झालेलं आहे. ताईवर फोटो काढा तुम्ही.
तर आपण नाव घेण्याचा कार्यक्रम तर आपण करतो सर्वीकडे, बरोबर ना? हा, आता ताई नाव घेते. ताई नाव घेणार आहे. आता तुमची बायको नाव घेणार आहे, तुम्ही ऐकलं तर पाहिजे की हा, नाही? मी या तिकडे या ऐकलं, तिकडे या मी तिकडे ऐकलं, बसतो. जरा नाही तू परत मग पटकन बोलशील तुम्ही घ्या मी त्याविषयी साईडला थांबलेलो बरं. ठीक आहे ताई, चला नाव घ्या. हा घेते. भल्या पहाटे करावी देवाची पूजा, हा, दिनेश रावांच्या जीवावर करते मी मजा. अरे वा वा वा, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे. 100%. आता तुम्ही घ्या. नाही मला नाही काय. ताईन घेतलं नाव. चला ताईने नाव घेतलेलं आहे. आता आमची आई नाव घेणार आहे. चला नाव घ्या. घ्या. सासरच्या देवाजवळ लावली फुलवात. प्रकाश रावांचं नाव घ्यायला 85 पासून सुरुवात. वा वा, बरोबर मॅचिंग झालेलं आहे. टाळ्या टाळ्या वाजवा. चला आता कोण नाव घेणार आहे? हा, आता तू आता ओंकार आता नाही, तू- आता नाही. मी वाटलं तर कॅमेरा धरतो. आता आमचं किती सोपं आहे. डब्यात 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 केक, काजल आमची लाखात एक. मग काय आता तुमची. नाही राहू दे. फोटो काढायचा होता. हा, तुमचे आणि काकांचे फोटो काढायचे या. आता आपण जे करण्यासाठी काय करण्यासाठी तो केलवण करण्यासाठी होतं. हं? सर्व झालेलं आहे. ताईकडे आलेलो आपण. ताईकडे आलोय. ताईची फॅमिली बघा सर्व इकडे आहेत. आम्हाला खूप चांगलं वाटलं तुमचं, आणि जेवण एकदम टेस्टी बनवलं होतं तुम्ही. हा, आणि आई बघा साडी बघा किती भारी नेसलेली आहे. हा, आम्हाला खूप छान वाटलं. तुम्हाला ताई, तुला थँक्यू. जिजू तुम्हाला थँक्यू. तुम्हाला दोघांना पण थँक्यू. आता तुला यायचं कधी ते सांगा. आता तुला लग्न झाल्यानंतर परत यायचंय. जोड्यांनी. हा, जोडायला. हा, नक्कीच येणार जोड्यांनी. आणि हे फॅमिली, आमची सर्व फॅमिली तुम्हाला कशी वाटते ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओला लाईक करा. आता आम्ही सर्व जातो घरी परत. बाय बाय. बाय बाय.